कोकण ॲग्रो डेव्हलपर्स, विशेष कृषी सल्लागार, सर्व पिकांसाठी सुयोग्य मार्गदर्शन तसेच शेतीविषयक सर्व सुविधा उपलब्ध। बायो तुलसी प्लस, सर्व पिकांसाठी उत्तम खत। संपर्क 8275887290। आमची वेबसाईट www.kokanagroddevelopers.com। ईमेल ID kokanagroddevelopers@gmail.com। रायगड जिल्ह्यातील उमरठमध्ये तानाजी मालुसरे यांच्या पराक्रमाचा साक्षीदार म्हणून ओळखलं जाणारं आंब्याचं झाड कोसळलंय। सोमवारी झालेल्या मुसळधार पावसामुळे हे झाड मुळापासून उन्मळून पडले। तानाजी मालुसरे यांनी स्वतः हे झाड लावलं होतं असं सांगितलं जाते। झाडाच्या ढोलीत शिवकालीन शस्त्र देखील सापडल्याचं सांगितलं जाते। हे ऐतिहासिक झाड कोसळल्यानं शिवप्रेमींमधून हळहळ व्यक्त होते। नरवीर तानाजी मालुसरे यांच्या कर्मभूमी उमरठ येथील ऐतिहासिक महत्त्व असलेलं शिवकालीन आंब्याचं झाड जोरदार पावसामुळे काल दुपारी जमीनदोस्त झालंय। या घटनेत कोणतीही जीवितहानी झाली नाहीये, मात्र काही प्रमाणात स्मारकाच्या तटबंदीचं नुकसान झालंय। नरवीर तानाजी मालुसरे यांच्या स्मारकात एक आंब्याचं झाड होतं, ते 350 वर्ष जुनं होतं। काही वर्षांपूर्वी आंब्याची डहाळी तुटली असता त्यातून तलवारी पडल्या असं सांगितलं जाते। त्यातील 2 तलवारी येथे असून बाकीच्या तलवारी पुणे येथे नेल्या आहेत। हे झाड तानाजी मालुसरे यांच्या इतिहासाची साक्ष होतं अशी चर्चा आहे। पावसामुळे कोसळलेले आंब्याचे झाड हटविण्याचं काम नरवीर रेस्क्यू टीमतर्फे युद्ध पातळीवर सुरू होतं। हे ऐतिहासिक झाड कोसळल्यानं शिवप्रेमींमधून हळहळ व्यक्त होते। ब्युरो न्यूज कोकणशाही। ब्युरो न्यूज कोकणशाही। असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी कोकणशाहीचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा व बेल बटन प्रेस करा। तसेच फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्राम पेज व ट्विटर पेजला फॉलो करायला विसरू नका।